जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन प्रेस करायचं सबस्क्राईबचं, त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तिथे ऑल नोटिफिकेशन म्हणून सिलेक्ट करायचं, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील आणि तुम्ही माझा नवीन आलेला व्हिडिओ तुरंत बघू शकाल। हाय एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल। कसे आहात तुम्ही सगळे? आज काही व्लॉग केला नाही दिवसभर, पण आत्ता सुरू केला, म्हटलं करावं, थोड्याशा गप्पा माराव्यात तुमच्याशी। आणि मी इकडे करते चपात्या। तर पहिले चपात्या करून घेते, आता पंकज यायची वेळ झालेली आहे, मग ते आल्यानंतर आंघोळ वगैरे आवरणं सगळं, हॉस्पिटलमधून येतात त्यामुळे। सो चला, आधी मी माझं काम स्वयंपाक आवरते पटकन। आणि इकडे मी काही मोड आणायला ठेवले होते कडधान्य, तर त्याला आता मोड यायला लागलेत आणि याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे। हे जे स्प्राउट मेकरचा डब्बा येतो, याचा रिव्ह्यू मी वेगळा व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करेल नेक्स्ट टाइम। आणि गणपतीचा शेवटचा दिवस होता, सगळी भांडी मस्त चकाचक धुवून ठेवली आहेत। सगळ्यात पहिले कोणताही सण असू देत, सण संपला की हे पहिलं काम असतं की भांडी व्यवस्थित चकाचक धुवून पुढच्या सणासाठी ती ठेवून द्यायची, मग ती डायरेक्टली आता दिवाळीलाच निघणार। काचकाने इतकी छान भांडी बघायला किती छान वाटतं, पण अशी तांबे पितळेची भांडी 2 दिवसातच लगेच काळी होतात, तेवढ्यापुरती छान दिसतात ती, आणि खूप घासावं लागतं। तर ही माझ्या लग्नातली समई आहे, खूप जड आहे पण खूप छान आहे। खूप वेळ याच्यात खूप जास्त तेल राहतं, त्यामुळे खूप वेळ ती चालते। आजकाल शेड्यूल खूप टाईट चाललं आहे आणि खूप जास्त केअर करायला लागते। सो पंकज आलेत हॉस्पिटलमधून, तर असं जे आहे पॅक करून जायला लागतं। आता ते पहिले आंघोळ करतील आणि मग जेवण। दुसरं द्यायचं आहे का? दुसरे द्यायचे आहेत का कपडे? हे धुवायला टाका आज, आता ते धुतलेत। घेवड्याची आमटी खाणार ना? आम्रखंड आहे त्याच्यासोबत, चपाती। मनो चल जेवायला। सो हाय फ्रेंड्स, आज नेक्स्ट मॉर्निंग आहे आणि आज बनवते मुळ्याची भाजी। मुळ्याची भाजी ब्लड सर्क्युलेशनसाठी चांगली असते असं म्हणतात। मुळा गुणकारी असतो। मुळ्याची जी आहे सुकी भाजी मी बनवते, जास्त बनवण्यात येत नाही, मुळा तसं खाल्लंही जात नाही, त्यामुळे मुळ्याची भाजी बनवून तो आम्ही। भाजी बनवणं काहीच अवघड नसतं।
फक्त फोडणी घालायची आणि मी पीठ पेरून थोडीशी मुळ्याची भाजी करते, कारण की पीठ पेरल्यानंतर, डाळीचं पीठ पेरल्यानंतर थोडी चव चांगली लागते भाजीला. तशीच तुम्ही कोबीची भाजी पण पीठ पेरून करू शकता. आता तेलात जे आहे तेल तापल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकलेत. यामध्ये आपण टाकूयात कढीपत्ता. नॉर्मल फोडणी देतो तशीच. कोणी हिरवी मिरचीचा जो आहे ठेचा पण टाकतं त्याच्यात, पण लाल तिखट टाकून बघा, लाल तिखटाची खूप छान लागते. याच्यात मी कढीपत्ता घातला आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता याच्यात लाल मिरची घालणार आहे. लाल मिरचीची पावडर म्हणजे घरी केलेली आहे, ती 1 चमचा घातलेली आहे, बस एवढंच. आणि आता आपण जो मुळा किसून घेतला आहे तो याच्यात घालायचा आहे. याला परतून घ्यायचं तेलात आणि मग वाफवून हा शिजतो. 10 मिनिटात मुळ्याची भाजी शिजते चांगली. याच्यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मुळ्याच्या भाजीला मीठ फार कमी लागतं, त्यामुळे जरा जपून मीठ घालायचं याच्यात आणि थोडीशी कोथिंबीर वरून. तर आधी मी याला वाफवून घेते थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन, आणि मग त्यानंतर याच्यात पीठ आपण घालणार आहोत, डाळीचं पीठ. तर आधी झाकण ठेवून मी हे थोडंसं परतून घेते, थोडंसं सॉफ्ट होईल इतपत हे शिजून घ्यायचं. मग त्याला तेल पण सुटायला लागतं थोडंसं, म्हणजे कळतं आपल्याला की मुळा हा शिजलाय की नाही. आणि कोथिंबीरही घातली आहे. तर हे जोपर्यंत शिजतोय मुळा तोपर्यंत मी इकडे डाळीला फोडणी देऊन घेते. तर इकडे मस्त डाळ आपली तयार आहे. तुम्ही असं वरण तुरीच्या डाळीचं बनवू शकता, मुगाच्या डाळीचं बनवू शकता. इथे मी तुरीची डाळ वापरले. सेम असं मुगाच्या डाळीचंही खूप छान लागतं. मुगाची डाळ चवदार पण लागते आणि टेस्टी आणि हेल्दी पण असते मुळात म्हणजे. तर वरण तयार आहे. एका साईडला मी भात लावलेला आहे, पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता हा मुळाही शिजलेला आहे. मुळ्याची भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, शिजतो लवकर आणि शिजून थोडासा कमी होतो. तर इथे आता मी डाळीचं पीठ घालून घेते. याच्यात अगदी 2 चमचे घालायचे, परतून घ्यायचं आणि मग डाळीचं पीठ शिजेपर्यंत पुन्हा थोडंसं वाफवून घ्यायचं. थोडा तिखटसर असा करायचा. मी नंतर याच्यात थोडंसं परत तिखट घातलं आहे. तर पाणी घालण्याची काही आवश्यकता नसते, मुळ्याला पाणी सुटतं. मीठ घातल्यानंतर अजून पाणी सुटतं, त्यामुळे त्याच्यातच हे सगळं शिजून तयार होतं. आणि मनवा मागे मुद्दाम आवाज करतीये. तर हे बघा भाजी मस्त तयार झाली आहे, थोडीशी वाफवून आता ही तयार होईल. तर तुम्ही मुळ्याची भाजी कशी बनवता मला कमेंट सेक्शनमध्ये किंवा कम्युनिटी टॅबवर कळवा. मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, मग लाईक करायला विसरू नका. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत उद्याच्या. तोपर्यंत बाय बाय.